आवाज मानदेशाचा। आयात निर्यातच्या व्यवसायातून पुण्यातील एका व्यावसायिकाने मान तालुक्यातील एका उद्योजकाची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे। याबाबत दशरथ मच्छिंद्र कोकरे वय 40 राहणार बनगरवाडी तालुका मान सातारा यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली। मनोज लुंकड, सौ सुरेखा लुंकड, दर्शना लुंकड, अनिल बनसाली, अल्पेश बनसाली, नरेंद्र धोका, सोनल धोका, निजामुद्दीन शेख, राजश्री कुक्कुडवाल, विजय नवलखा अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत। याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी दशरथ कोकरे यांचा सीमाशुल्क विभागाचा जप्त केलेला माल सरकारकडून घेऊन त्याचा कर भरून तो माल खुल्या बाजारात विकण्याचा व्यवसाय आहे आणि आयात निर्यात करण्याचा व्यवसाय आहे। वरील सर्व संशयित एकमेकांचे नातेवाईक आणि मनोज लंकड यांचे कर्मचारी आहेत। पुणे येथील मनोज लंकड यांचे अनेक निरनिराळे व्यवसाय आहेत, त्याचबरोबर व्याजाचा व्यवसाय आहे। त्यासंदर्भात दशरथ कोकरे यांनी मनोज लंकड यांच्याकडे पैशाबाबत कराराची मागणी केली, परंतु संशयित मनोज लंकड यांनी करार करून दिला नाही। फिर्यादी संपूर्ण पैसे बँकेद्वारे देण्याचे ठरले। मनोज लंकड यांनी संशयितांच्या निरनिराळ्या खात्यावरून 22,54,50,000 एवढी रक्कम फिर्यादी दशरथ कोकरे यांच्या खात्यावर वर्ग केली होती। सदर रकमेच्या परताव्यात पोटी 27,54,50,000 एवढी रक्कम मुद्दल आणि व्याज म्हणून परत देण्याचे होते, परंतु लबाड्या करून संशयित राजश्री कुक्कुडवाल हिने संशयित मनोज लुंकड, सौ सुरेखा लुंकड, दर्शना लुंकड, अनिल बनसाली, अल्पेश बनसाली यांच्याशी संगनमत करून निजामुद्दीन शेख आणि स्वतः राजश्री कुक्कुडवाल यांच्या खात्यावरून 26,52,75,700 रुपये वर्ग केले आहेत। त्याचबरोबर सर्व संशयितांनी फिर्यादी दशरथ कोकरे यांच्याकडून 7,90,88,411 रुपयांचा माल खरेदी केला। त्याचबरोबर निजामुद्दीन शेख यांच्या खात्यावर 54,72,000 तसेच राजश्री कुक्कुडवाल हिच्या खात्यावर 12,93,100 रुपये व्याजापोटी वर्ग करून घेतले आहेत। त्याचबरोबर मनोज लंकड यांच्या सांगण्यावरून श्री महेंद्र सुंदेचा यांना 75,00,000 रुपये दिले आहेत। 35,86,29,211 एवढी रक्कम परत देण्याचे होते, परंतु 7,31,79,211 रुपये एवढी रक्कम संशयितांकडून येणे आहे, परंतु ती सर्व रक्कम बुडवण्याचा संशयितांचा उद्देश आहे असे फिर्यादीत नमूद केले आहे। फिर्यादी कोकरे यांची विश्वासघाताने फसवणूक करून तसेच बँकेत फिर्यादीच्या आणि त्यांच्या नातेवाईकांचे नावे बनावट अकाउंट काढून त्यासाठी बनावट कागदपत्र तयार करून तसेच फिर्यादीचा विश्वासघात करून फिर्यादीस नाहक त्रास देऊन त्यांची पोलीस स्टेशनला तक्रार देऊन तेथे हेलपाटे घालवायस लावून वर्तमानपत्रात पेड न्यूज देऊन गुंडांकडून आणि स्वतः धमकावून तसेच फिर्यादीच्या व्यावसायिक मित्रांना त्रास देऊन व्यवसायातील स्पर्धक मित्रांना सांगून त्रास देणे, या फिर्यादीकडे गुंतवणूक करणाऱ्या इसमांना खोटी माहिती देऊन या फिर्यादीवर व्यावसायिक नुकसान करून दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे, तसेच दमदाटी करून खंडणी स्वरूपात रकमांची मागणी करत आहेत, तसेच फिर्यादीच्या घेतलेल्या रकमा बुडवण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यासाठी हे सर्व प्रकार संशयित करत आहेत। फिर्यादी दशरथ कोकरे यांचे 26 एकर जमीन हडप करण्यासाठी संशयितांनी पुणे येथील विद्या सहकारी बँकेत बोगस खाते उघडून त्या खात्यावर दस्ताऐवजी रकमा जमा करून त्या रकमा संशयितांनीच काढून घेतलेल्या आहेत। संशयितांना फिर्यादीची वरकुटे मलवडी तालुका मान जिल्हा सातारा आणि कटफळ तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथील मिळकती पूर्वनियोजित कट करून फिर्यादीचा विश्वासघात आणि फसवणूक करून मिळकतीच्या तारणाऐवजी खरेदी दस्ता आणले आणि ते अस्तित्वात आणताना खोटी करणे सांगितले आणि सध्या ते उलटून देण्यास नकार देऊन त्यांच्याकडे देय असलेल्या रकमा खंडणी आणि व्याजाच्या स्वरूपात सोडून द्याव्यात यासाठी प्रयत्न करीत आहेत आणि तशी मागणी करीत आहेत। त्याच्या पूर्ततेसाठी वर नमूद केल्याप्रमाणे त्रास देत आहेत, त्यामुळे फिर्यादी दशरथ कोकरे यांनी वरील 10 जणांविरुद्ध म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे। याबाबत अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ करीत आहेत। मान सोफर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी। आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान सोफे न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।